गावल्यान नमस्कार. आज तारीख असा 29 नोव्हेंबर 2025 आणि दिवसाचा शनिवार. माझ्या कामाच्या पुऱ्या शेड्यूलमधनं आज मला टाईम असा बऱ्यापैकी. आता वाजलेच 7:30, संध्याकाळचे 7:30. विषय असा थोडं व्हिडिओ वेगळं, एकदम नवीन व्हिडिओ. माझ्यासाठी पण पहिलोच एक्सपिरियन्स आहे टर्फ क्रिकेट. तर मी आज खेळत जातो आहे. गेले 7-8 महिने माझे भाऊकी थोडे मित्र माझ्या पाठी लागले. 7-8 महिने झाले टीममध्ये मी 7-8 महिन्यापासून आहे, पण खेळा नाही अजून एकरी मॅच. आज मला खूप हुरहुरी लिहिली आहे खेळाची. पोटातून वडी येतात खेळाचे. त्याच्यामुळे मी फोन करून सांगले मी येतो आहे म्हणून जागा ठेवा. खेळा गावतल असं सांगले नाही तर सगळं काम बी माझं झालेलं असं बऱ्यापैकी. माझ्याकडे आज थोडंसं टाईम असा 8 ते 11 असं खेळायचं असं. 7:30 झाले होत. मग अंधेरीत पोचायचं. आम्ही गोरेगावांना आता सुट्टो आहे. मधलं जर शेड्यूल असं तर माझं आता एक 5-10 मिनटाचं की 15-20 मिनटाचं तर माझ्या बाईकवर असताना दाखव गावला तर मी शक्य झालं तर दाखवेन, नाहीतर मी डायरेक्ट थंय पोचल्यानंतर व्हिडिओ परत चालू करीन. पण माझ्या लाईफमधलं पहिलं एक्सपिरियन्स आहे. मी असं कधी खेळत नाही असं याच्या आधी टर्फ क्रिकेट. बाकी इथं गावात तर काय पिठ्याच्या बॅटीनसुद्धा आम्ही खेळलेले असो. तर ह्यो एक्सपिरियन्स कसो असतलो, काय असतलो, मी खेळतलो आहे, कसं खेळतलो आहे, आवड जातले, दांडके आवडत काय एक म्हाका माहिती नाही. कारण बऱ्याच म्हाका वाटतं लॉकडाऊनमध्ये आम्ही खेळलो 5-1 वर्षापूर्वी. थंयसून मी आज परत एकदा बॅट हातात घेतलं आहे. काय जातला काय एक म्हाका माहिती नाही. असं म्हाका ओव्हरआर्म खेळाक आवडतं कारण खुला मैदान असता. टर्फ क्रिकेटमध्ये खूप नियम असतात थोडे काय असताला काय जाताला देवाक ठाऊक. तरी पण एक मजा म्हणून मी जाते. तर ह्याच्या पुढचा व्हिडिओ तुम्ही एन्जॉय करा. आणि तुम्ही कधी टर्फ क्रिकेट खेळला असतात तर तुम्हीच पण सांगा कसे नियम असतात, काय असतात, कसं काय खेळायचं असतं. मला त्याच्यातलं एक्सपिरियन्स अजिबात नाही. क्रिकेट खेळलो मी, मरणाचं खेळलेलं आहे. माझ्याकडे पारितोषिक आहे ह्या आता खाबा खूप आहे. पण टर्फ क्रिकेट म्हणायचं काय ह्या माझ्यासाठी नवीन असा. तर तुमका मी दाखवते माझ्या व्हिडिओतनं. तर आय होप तुम्ही माझा जो व्हिडिओ असतो त्याच्या पुढचा तर तुम्ही एन्जॉय करशात. चुकला माकला तर पायामुळा घालून घ्या. या बिल्डिंगच्या वरती टर्फ असा. आता मी वरती जातोय. पहिल्यांदा असं एक्सपिरियन्स कधी मी घेऊ नाही असे. ही मला वाटतं कमर्शियल बिल्डिंग आहे. या कमर्शियल बिल्डिंगच्या वरती असेल मी आता बरोबर अंधेरी JW मॅरिटच्या वरती बाजू, म्हणजे त्या गल्लीतनं रस्ता सगळ्यांना माहिती असतो कदाचित. मी इला येतो आता, तुम्ही बघला असताला. जाऊचा खायचो ना याच्या पुढे. ओके, हे असे पायऱ्या आहोत आणि गुरुनाथ सोनसुरकर आमच्या वरती असतले. बघूया त्यांची रिॲक्शन माका बघून काय आहे. गेली 7-8 महिने जसं मी म्हणतो तसं ते बघून माझी वाट बघून दमलेले आहोत. आणि हा टर्फ असा दिसता. गुरुनाथ सोनसुरकर खया. ओके, कुठून यायचं आहे? कुठून वॉशरूम कुठे? लघवीला कुठे? मागे. वेलकम. हे असा चौको. त्या काय जमलो नाही धरूक. गुरुनाथ सोनसुरकर. अशी मजा येते खेळात. सगळे फंटर आहोत. चलेगा 3 बॉल 11. मी फुल तयारी दिलेलो आहे. शूज बी कसं काय असं दात बघूचा. 4 बॉल 22. स्पॉट टी. ए गुरु नंबर आहे ना? 4 बॉल 22. क्या बात है। 5 बॉल 24।
किती ओव्हर? अरे रन आउट हुआ ना, 4 ओव्हर. आउट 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 पण आहे. लास्ट ओव्हर. मतलब आहे तेरा 7 ओवर 23. के पास जा. कौन जा रहा है? नाही काय नाही वाटत. बघतोय रे, हेल्मेट ह्याला देतो, विकेट किपरला देतो. ओके ओके तो बरं दिसतं. माझं पहिलं एक्सपिरियन्स टर्फमधलो. टर्फ म्हणजे काय, ह्या असं असतं, नियम बरेचसे वेगवेगळे असतात. सांगायचं म्हणजे ह्या सगळ्याचा जुळवून आणणारा माणूस आमचो गुरु अंपायरिंग करता. आणि ह्यांच्यातलो नियम म्हाका आता समजलो की 3 टीम आहोत, जो जिंकतलो तो पुढे खेळत राहतलो, बाकीची काहीतरी री एंट्री असं काहीतरी असा. परत काय झालं, षटकार असा तुमका सांगलं. जसं माका काय ह्या टर्फ क्रिकेटचे जसे नियम बरेचसे माहिती नाहीत, फक्त मारूचं माहिती असतं आपण, कारण आम्ही गावात कसा ओराम खेळलेले विषय असतात आमचे सगळे. तर इकडे नको बसू देऊ. तर इल्या माका माझी भेट झाली ती आकाश केदार म्हणा ना, त्याच्याबरोबर. तर तो आपण काही नियम सांगता टर्फचे कसे असतात. आकाश, काय नियम असतात इथे खेळताना? काय ना दादा, हे वरती आऊट असतं. हां, बाकीचे इकडे 2-2 1-1 2-2 पाहायला लागतं. हां, वरती फक्त आऊट असतं. ओके. आणि बॉल वगैरे लागतो याच्यामध्ये खेळताना? नाही, बॉल लागत नाही दादा. ओके, नाही लागत. मजा येते खेळताना? एकदम मजा, है ना? एन्जॉय. तेच करायचं आहे म्हणून मी आज आलो आहे. आपल्या काय टीमचं नाव काय? आपल्या टीमचं नाव टेबल बॉयज. टेबल बॉय. आणि आपला कॅप्टन तो बघा तिकडे अंपायर अंपायरिंग करतोय, गुरुनाथ सोनसुरकर. हां. ओके. आणि इथला नियम कसा आहे, तू म्हटलं तसं की एक टीम काय बाद होते आणि काय एक टीम बाद होते, जो जिंकतो त्याच्यासोबत आपली मॅच असते. दुसऱ्या टीम बरोबर मॅच. जे हरते ती परत री एंट्री आहे. सर्व हां ना, 11 वाजेपर्यंत खेळत राहायचं. आणि टर्फचं भाडं किती आहे? त्याचं भाडं तर आपल्या कंपनीवाल्यालाच माहिती. त्यांचं आहे का हे? हो. असं आहे, ओके. त्यांचं नाव काय? नाही माहिती. ओके. बरेचसे लोक होते सर जे मजा करू गेलेले, त्याच्यातलंच मी असे. आणि या सगळा टर्फ म्हणजे काय, हा पहिल्यांदा लाईफमध्ये एक्सपिरियन्स आहे. ह्यो माझं कॅमेरा एक्सपायर जाऊन त्यांनी घेतलेलो दुसरा कॅमेरा, तो गुरुनाथ सोनसुरकरांचा लाईव्ह कॅमेरा आहे सर, चालू आहे. सेम चला आता आपली पाळी आहे. आपण आता उडवची अद्रन्स बिल्डिंग लिहिली आहे. आलो
देखते इधर देख रहे हो ऐसे कुछ भी रहने दो, चलेगा। अभी आप बैटिंग कर रहे हो ना. पहिले नाही आमची झाली. किती रन झाले? 33. आपल्या 30 बरोबर पाहिजेत ना. तर मी तसे ग्लोव्ज बी झाडलोय मग घालूक गावतात का नाही देवाक ठाऊक. हे आमचे थोरले बंधुराज कृष्णा सातपुते. कोण खेळणार आहे पहिला? आमचा यश जो घाबरत खेळतो कधी कधी. आज आलाय परत. ए गुरु कुठे आहे गुरु? खेळू काय विचार त्याला.
खेळू खेळू मी पहिली मॅच आहे आपण पाठवू ना सर्वांना चान्स भेटणार. हॅलो गाईस चालू आहे चालू आहे का? गुरुनाथ 55 संकेत सातर्डेकरच्या मिया जोरगोच्या ब्लॉग मध्ये आलेला आहे. आज संकेत सातर्डेकरला आला आहे इकडे क्रिकेट खेळायला टर्फ मध्ये आणि या चॅनलने आम्हाला स्पॉन्सर केलंय. तुम्ही चॅनलचं नाव बघू शकता AL स्पॉन्सर केलंय MDF आणि हा आणि बियॉन्ड द फ्रेम गुरुनाथ हे आमचा यूट्यूब आणि इंस्टाग्राम चॅनल आहे. ह्या काय तर बघू बरं काहीतरी हो गुरुचं चॅनल आहे बियॉन्ड द फ्रेम गुरुनाथ सोनसुरकर सोनसुऱ्याचा माणूस. आरवली वेतोबा प्रसन्न आणि गुरुनाथ सोनसुरकरची टीम यश उतरतोय. आमचे कॅप्टन 6 वर मला 5 नाही पाहिजे 4 नाही पाहिजे मला 6 वर 8 10 पाहिजे. हा चले जात आमचा सगळ्यात उत्कृष्ट खेळाडू. हाय हा हाय ओपनर बॅट्समॅन प्रवीण. हे पकड तुझ्या पहिले आमचे 33 रन झाले त्यांचे आमका 34 रन मारूचे आहोत. 36 यश बॅटिंग करता पहिलं बॉल भिरकाटा आयल्यान बरोबर असल्यासारखो प्रतीक्षा आधी माका खेळा गावताला काय नाही तर गेलो चल. अरे देवा धरल्यानंतर बरं परत एकदा यश इलो स्ट्राईकला यशच ना. अरे वेल फिल्ड पहिलं विकेट पडलो आमचो नाराज होऊन. कृष्ण सातपुते. कृष्णा म्हणजे कोणतं माझा थोरलो भाऊचा परत एकदा सांगतोय तो कायम येतं खेळात. आज मी पहिलो इलोय बघूया काय करामत करता ती. जवळजवळ 7-8 महिने खेळता. इंटरव्ह्यू घेऊया. पहिलं विकेट आमची पडले. खेळपट्टी कशी आहे? खेळपट्टी एकदम व्यवस्थित आहे मस्त. मग तुमचा विकेट कसा काय पडला? वरती आउट आहे ना. वरती आउट आहे. ओके सोहेल आमचा कॅप्टन दाखव आमचं. हां हे कॅप्टन आहेत. यांची वेट झाली खाली. हां वेट झाली. एका ओव्हरीच्या 1 विकेट 5 रन्सच झालेत. पहिलं बॉल डाट घेतल्यान. हे नियम म्हणजे काय वरच्या जर जाळ्याक लागलो तर नॉट आउट आपल्या आवडा त्याच्यामुळे जरा लपडा. पण बघूया गॅप शॉट होतो. सेकंड घेऊ शकता पण लक्ष नसल्यामुळे एकच घेतल्यान. परत एकदा कृष्ण सातपुते बघूया काय करता. हलकाट आहे तर काय थांबता. कॅच असं झाला कॅच आउट. आता स्वतः कॅप्टन भावेश भाई काय उजेड लायला ते बघलात. हे 6 महिन्याचं खेळता काय शट्यात उडूक नाही काय चालतं इकडे. कॅप्टन बॅटिंग करतात. टाका जर आज खेळाक नाही दिला परत येऊच पण नाही. यात सांगा 12 रवीन नाम कसं आता तू करा इकडे ते जरा
वरती मार 13 नो नहीं है केल्विन नो बॉल सही है 2 रन 2 रन नो नहीं था केल्विन नो नहीं था हाँ ठीक है ले लो 2 रन चल चल दूसरा नको चल चल शूट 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 सही है सही है सही है यार सही है सही है सही है स्कोर स्कोर 17 तीसरा वाला ना भाई भी आउट झालेले आहेत गुरुनाथ सोनसूरकर आता हे 6 महिन्यानं काय करतात आता समज त्याला. सही है सही है सही है 2 रन 2 रन खालीवर आहे अरे खालीवर आहे ना त्याच्यामुळे जी पण भारी आहे ना हा मग भाऊ आहे माझा लहान ठीक आहे खेळतो खेळतो एकदा तरी पाठवा रे बाबा. भावेश भाईने पूर्णपणे चल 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 हात पे वेरी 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 गुड वरती आउट आहे फक्त लक्षात ठेव बाकी तू कुठेही मारा नाही पळ 21 हे तिकडे बाजूला लाईव्ह चालू आहे 21 झाले 21 ही ए 2-4 ए 2-6 भाई 2 के लिए तू मार भाई 2-6 तू मार मार कोण मया कुठे गेला हे संकेत जा संकेत नियाज जळगो हा ठीक आहे चल चल ये बाकी है क्या अभी तक किती जण बाकी आहेत 5 पे 15 ची है चल दुसरा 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 निकाल यशला धावायचं नाही फक्त 4 ला 13 4 ला ये 13 पानी का बॉटल सही आहे यश 4 13 4 13 2-6 3-12 यश आता डायरेक्ट 6 हा 2-6 3-12 यश 2-6 पाहिजे आज वाचला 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 चल अभी भाग मत दे भाई तू उधर बस इनिंग चांगली आहे तरी पण आमचा संकेतचा तडेकर इकडे तुम्ही चल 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 मॅच सरली पहिल्या मॅचचा रिझल्ट गुरुनाथ सोनसूरकरची टीम हरली आहे. म्हणजे मी मागा काय खेळात गावाक नाही पहिल्या मॅचमध्ये. काय नाही बघितलं ते खुर्च्या ठेवून मी जॅकेट टाकलेलं तुझ्यासमोर बघूया आता काय दुसऱ्या मॅचचा काय रिझल्ट जातात. आता हरलेल्यांची मॅच परत लागली आहे. त्याच्या पुढची मॅच परत आमची असते. कधी झालो
नमस्कार. माझ्या लाईफमधला पहिला टर्फ क्रिकेट आता मी बघा माझ्या पाठी पण बघतात तुम्ही टर्फ क्रिकेट चालू आहे. साहेब आहे सर असा अंधेरीत असे मी आता अंधेरी टर्फ क्रिकेट चालू आहे आणि या सगळा घडवून जो हाडता आमचं माऊस तो म्हणजे गुरुनाथ संसुरकर पाटिया. गुरुनाथ संसुरकर आता मोबाईल आले आपले. हा हे इथे पण चालू आहे. इथे लाईव्ह चालू आहे. आता तुला आता चान्स भेटणार या मॅच नंतर. भेटणार म्हणजे नाही तर मी घरी जाणार. बॅटिंग आता संतोषी प्रमोशन घेतलेलं आहे इकडे. काय केलं बॅटिंगला जातो बघितलं काय करत नाही बॅटिंगला जातो. हा पहिला अगोदर बोलला असता ना की मी पण आहे तुझी पण टी शर्ट मी बनवली असते. नाही राहू दे काय हरकत नाही. हे बघ काय नाही नाही चांगलं चांगलं. इकडे खाली खाली दाखव लोकांना जरा दाखवू दे मला. थांबा सदस्य हो गुरुनाथ संसुरकर आता तुम्ही बघताय त्याच्या यूट्यूब इन्स्टाचं नाव असं बियॉन्ड फ्रेम गुरुनाथ आणि हो माझ्या मामाचं जिल्हा गुरुनाथ संसुरकर मॅन फ्रॉम सोनपूर आहे आरवली. घडी घडी बोलना पडता है यार. गुरुनाथ जरा तोंड दाखवा आता एकदा फ्रेशमध्ये. मला एक फोटो काढायचा. फोटो काढ नाही लांब नंतर काढू. हे काढ नाही असं काढ नाही. तुझा आहे फोनमध्ये काढणार. माझा फोन तिकडे आहे. माझ्या याच्यामध्ये नीट नाही. इकडे इकडे बघा. गुरु गुरु बाजूला का जरा गुरु. तुम्हाला लाईव्ह आहे ना. हा बघ लाईव्ह यायचं आपण तिकडे बस ना तिकडे धमके ओरिएंट करायचा सर. हे करायचं रोटेट. हां फोन रोटेट कर तुझा. लॉक दाखवते आणि वरून लॉक आहे काय रोटेशन लॉक बंद कर. हां काय आलं नाही दादा मग तू त्याच्यामध्ये केलं ना त्यामुळे नाही होणार त्याचा. तू पहिला जो ऑप्शन आहे रोटेशन पहिलाच करायचं आता नाही होणार. आता तू स्टेटमध्येच कर. सिक्स. मस्त रे मस्त. फोर अरे बच गया. 3 ओवर 20 लास्ट ओवर है.
घालता वारो. एकाच ह्याच्यात एका बिल्डिंगच्या वरती 2 ग्राउंड असतात. हेवाडे पण खेळतात आणि आम्ही वाडे खेळतो. माझी फिल्डिंग पहिली बरी झाली. एक पहिलंच रनआउट केलं तरी पण मला खेळवक नाही. पहिलं रनआउट मी करून दिलंय. बघा हँडिकॅप हा तरी पण बिचारो खेळता. त्याची काय अजून सेटिंगच करू द्या. पटेली नाही म्हणते. चालू करो. छोड़ दे क्या बात है. चल अभी सीख देंगे. थंय पण एक लॉक असा टर्फ थंय पण आवडटा. फुटबॉलचा दिसता. क्या बात है यार. दो क्या बात है यार. बहुत मस्त. चल कंफ्यूज है वो. कितना 5 हुआ ना. 5 बराबर है. आता जर म्हाका बॅटिंग किंवा बॉलिंग जर नाही गावली सरळ गुंडाळतले आणि घरात. ये भी बड़ा एक्टर निकला.
पाहिजे काय मग काय कितना चाहिए 12 पर 12 12 13 12 13 ना 12 पर 13 चाहिए 12 पर 13 भाई थोड़ा आगे छेदो काय फिल्डिंग हे भाई एम्पायर पाठव फिल्डिंग पर पाठव एम्पायर लाईट पाहिजे फिल्डिंग आली परत
तरी गावता काय. आता चान्स नाही गावलो. किक मारायचं आणि वाटेक लागायचा. पीछे सब सिक्सी मारने वाले सिक्सी मारने वाले ऊपर वाला हवार गया है. आराम से पहले मार 2 रन मारते. अरे वो लोग का आवाज आ रहा है, कॉपीराइट नको यायला. आज फील्डिंग कर रहे थे. किधर गया रे? आवाज आ रही शीला की जवानी. हाँ ना यार, मेरे को इसका नहीं, मेरे को उसका टेंशन है. क्या लाइव में इतना फर्क नहीं पड़ता. काय झालं, स्कोर काय झाला आता? हे स्कोर काय आहे? 20 मिनिट 22 पाहिजे. मैं रूमाल दे रहा है क्या हो? संतोष 22 है 22. 2 मिनट 2 सेकंड पीछे रहता लाइव. क्योंकि भाई मोबाइल से कर रहा हूँ भाई. अंपायर को भी ध्यान दो भाई. अंपायर वाला बोल. शिवन गायब हो गया ना, एम्पायरिंग के लिए बोलेगा तो. शिवन और इधर दोनों गायब. अरे नहीं था भाई. इसको भेजतो. दादा तू जा. काम याला जाऊन दे. दादा पहिलं. या जोडको गेलो रे बाबा एकदा. हे वरती आउट आहे बाबू. संकेत वरती आउट आहे फक्त, लक्षात ठेव. हा ना, रन नाही था. लाइव पे नहीं आएगा. शॉट. अरे भावेश भाई पहले बोला सेकंड है. चल ना तिसरा. हे जास्त 22 रनच पाहिजे रे. होणार आरामात. अरे आउट हो जाता पकड़ लेते. शॉट. बस सिंगल. बढ़िया यार. त्यांनी पहिला एक मारला तो आणि भावेश भाईने आता मारला. 5 अरे भाई अरबाज भाई इतना भी समझ फेंको यार. 4. अरे तो भाई कौन सा कंप्यूटर हूँ क्या मैं? फोर. कडक. एक नंबर भाई. या जोडगो. हे फुल आमचे प्लेयर एकदम जोश मध्ये आलेले आहेत. ठीक आहे परत हॅट्रिक. 14. चालेल बरं वाटला. 2 चौकार लागले आपले. आता बढती गावली तर गावा शकता. 9 चाहिए 9. दूसरा ही और है 9 चाहिए आराम से.
सही आहे. याच लक्षात आहे रनिंग वरती. याचं नशीब चांगलं आहे, फक्त धावायचं तुला. दो 17 7 पाहिजे 12 हा 12 बसलो आपण नाही भाई इधर आजा 18 सही आहे. रनिंग व्हेरी गुड. चंदेश आता खुश झालाय. 2 4 मारले आहेत आणि स्कोर जरा लेवलला आणलाय. फळ झालं काहीतरी गावला मग खेळ पूर्ण संसूरकर थँक्स. 6 आहे. हा मग जिंकलो अशा प्रकारे यशने मॅच जिंकवली आहे. सामना जिंकलेलो आहे. मैच खत्म कर गया है. दुसऱ्या मॅचीत 1 डाऊन जाऊ चान्स गावलो. 2 चौकार काहीतरी मला वाटतं 10-12 रन्स मारले मी. बऱ्यापैकी मजा येईल. मॅच चालू झाली आता. तिसऱ्या मॅची आमची पहिली फिल्डिंग इलेली आहे. अपोजिट टीम ही आहे. आपकी टीम का नाम क्या है? नहीं बता. आमची तिसऱ्या मॅचची पहिली जोडी प्रवीण आणि सुहेल. उद्या चला कॅमेरा आता पुढचा त्यांच्या हातात. पकडून ठेव फक्त. बॅटरी लो झाली. याच्यामध्ये मस्त शॉट होतो साईडनं. दोन्ही कव्हर करतात. दोन्ही स्टंप कव्हर होतात. नाही मी नाही लगी. नाही ये यश पाठी सरक. अरे जा बरोबर चल. भाई स्कोर पाहिजे आता. त्यात तुला धावायला लागलंय. चल दुसरा निघ. रनिंग 3 रन आगे मारो बॉल पीछे बॉल जाना चाहिए. शॉट. चल दुसरा. 7 रन. वेल रन 7 रन. अरे 5-7 बोलले. मला 5च ऐकू आलं ना.
आमचे कोकणातून प्लेअर आलेले आहेत. काय सुंदर अशी ओपनिंग, काय बोलतात त्याला? कोकण असतो. नको रे, धावून दे त्याला. चल चल ठीक आहे चल. बोलू नका रे, लफडी होतात. भाई पाणी, हे पाणी पाहिजे घ्या. हे पाणी पाहिजे का? समीर भाई पाणी, समीर भाई. समीर पाणी ये ले, इधर ले, ये ले, मोहित. एक और 8 हे सोहेल मत 8 रन आहे पवन. लक्ष का लक्ष पाठी झालं, पाठी झालं, पाठी झालं. बस आता काय द्राक्ष ए संकेत जा. परफॉर्मन्स सिलेक्शन आहे तुझा. हे स्कोर 8 संकेतचा तडका बद उतरला आहे मिया जोळगोचो. अरे वा, शॉट आहे यार. नको, काय नको अरे भाई बहुत बड़ा टीम बन गया. अंगूर बिंगूर खिला रहा है भाई ना दे. डाम डाम. अरे कुठे ओ व्हाट अ कॅच. कॅमेरे में आयलाय तू. गुरुनाथ चंचुरकर आणि समोर संकेत साताडेकर. भाऊ भाऊ आता समोरासमोर आहे. पिठा दोघांनी काय ते ठीक आहे 11 झालं. कडक शॉट. चक्का आहे, चक्का आहे. सिक्स आहे, सिक्स आहे. 17 गुरु 2 वर 17 एक नंबर सिक्स. 23 रन 23. गावठी प्लेअर आहे तो बेंच खन्नू मारणार. 24 अरे बास. 25 झाले 25. कोण आहे खेळणे वाला? यश आहे ना यश. यश आहे रे. हो थक गया बघा आता वरसून बोल आता काय म्हणायचं तुला. एक षटकार लागलो आता परत एकदा. मजा येईल आता पुढच्या मॅचिक परत काय आता काय बघूया. रेकॉर्डिंग चालू आहे. स्कोर स्कोर स्कोर. नाही नाही नो डाऊट. काय स्कोर आपला? 27. 40 झाले पाहिजे ना. घे दोन घे जा. सेकंड जा. 28 झाले 28. सही आहे 40 पाहिजे 50 पाहिजे आपल्याला. मस्त भावकर. तो गेला बॉल चौका. मारला 10 मार वाचल 10. घे. सेकंड घे. नको अरे होता. मस्त वापर. अरे शॉट रे. मस्त यार वापर मस्त. एक नंबर. गुरुनाथ आपल्या बॅटचा जलवा दाखवताना
गुरुनाथ सोनसुरे मॅन फ्रॉम सोनसुरे आरवली वेतोबा. दो बॉल बाकी है, दो एक तरी चौका मार. वार, एक तरी वार. ये वेल सेकंड. अरे पोस्ट ए, ना, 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 ना. उभा राहा, संदीप, उभा राहा. सिक्स मारा चल, संदीप, एक लागतो संदीप. 41 सिक्स मारा 6 किंवा 4 मार. दोन घे दोन घे दोन घे दोन दोन किती झाले गुरु? संदीप, बरोबर आहे. 42. एक षटकार आमचा असा बोतू. हा आमचे आता रन झाले 44. 45 होऊयात. सेकंड इनिंग आहे.
तीन मॅची खेळलो, 3 मॅचेतले आम्ही 2 जिंकलो. पकड़ोगे? खाली ऐसी हाँ, पकड़ना पकड़ के रहे, कुछ भी बोल सकते हो उसमें, कोई प्रॉब्लम गोप्रो 5 है कितना है गोप्रो 5 है कितना है नहीं. एक्शन ये अपना कीजिए. इजी है अच्छा. बस अरबस अरबस शिव बस यही लाइन चाहिए. थोड़ा सा ऊपर थोड़ा अरे अभी दिया उसको. अरे लेकिन मैं इधर से सूजन नहीं आएगी उसपे. बिल्कुल आकाश. सिंगल
कैमरा पकड़ने के लिए कैमरा लेना है। ये कैमरा कितने का आएगा? ये मेरे हिसाब से होगा 25-30 का आएगा ना। किधर से मिलेगा यार? Amazon। क्या है Amazon। कैमरा का नाम क्या है? कौन सा है? ये DJI है उसने बोला। DJI DJI हाँ, इसमें GoPro आता है, अलग अलग आता है। मैं सोच रहा हूँ इधर जाऊँगा किधर? दुबई। CST अच्छा वो अच्छा तुम वो समझ गया मैं किधर बोल रहा हूँ। मार्केट से मनीष मार्केट बोल रहे हो? मनीष मार्केट नहीं, मनीष मार्केट कैमरा नहीं मिलेगा। मैं तुमको एक दुकान बताऊंगा, वो बम्बई में ही है, गैजेट का ही काम है उसका, हाँ। उधर से जाके लेना। बहुत फेमस बंदा है वो। कैमरा सब ब्लॉगर जितने जिम भी में ना, जिम के लिए बनाऊंगा अभी ब्लॉग बनाऊंगा। हाँ, जितने भी ब्लॉगर है ना सब उसके पास से ही लेते, बड़े बड़े हाँ। जितने भी है। छोटी सी दुकान है मुंबई में, मेन मनीष मार्केट में ही है। हाँ वो लेकिन बहुत फेमस बंदा है। हाँ, मेरे बड़े पास बड़े देखो। लोग जाते हैं। मैं उसका आपको बताता हूँ, इंस्टाग्राम पे है वो। मेरे को मैसेज डालो। भाई ऐसे कुछ नाम है, मियाँ भाई है अपना। अच्छा और एक आएगा। अच्छा दे रहा है। लाखों जोर से लगा लेकिन इसको जोर से अपने जैसा रहता तो वो लोग डेली खेलने वाले हैं। डेली खेलने वाले हैं, हम हाँ। लोग थोड़ी खेल पाएंगे। हम लोग तो छोड़ देंगे। अपन तो छोड़ देंगे, जान दे बोले, बाद में पकड़ेंगे उसको। चोर फोर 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 भाई बच गया। हाथ में था पूरा। ऐसा कॉल यार सोए भाई को जाने दो, मारने दो 2-4। ऐसे भाई हाँ भागो। भाई हाँ अभी ये पकड़ो ना, शुएब ये पकड़ना। दो के लिए देखना। ठीक है उठा और भाग ना पकड़ो भाई। भाई एक और मारो, एक और मारो, एक और मारो, एक और मारो भाई। 30 बॉल देख के आई थी। हाँ आएगा और एक। नो भाई जा भाई जा। अरे इस पे प्लस करो यार। शॉट भाई। अरे माँ कसम। ऑल आउट, ऑल आउट। बेटा एक आन दे, अपना स्कोर हो जाएगा, खाली एक रन।
बहुत अच्छा. पहिली इनिंग झाली 31 झाले 32 जिंका गोयात आता. तिसरी मॅच आहे आमची टीम असा ही क्वार्टर. कॅमेरे के सामने एक्स्ट्रा किती एक्स्ट्रा टाकतो हा? हा रे पकडली भाई. किती एक्स्ट्रा टाकतो? तू मस्त कॅच पकड. 6 बॉल पेक्षा 12 बॉल टाकतो. 2 ओव्हर टाकतो. 2 ओव्हर टाकतो. खायला माहिती धावतो मस्त. दुसऱ्या टायमाक आमकां आता 32 होय ना. सेम आहे वही आहे सेम. ह्याला 2 फोर मारले ना मगाशी. यश आणि भावेश ओपनर जोडी आमची. यश धावपट्टू हा पण चुकान क्रिकेटपट्टू झालो. अरे लावले घे सेकंड. कोण तो त्याला म्हणा बॅट्समॅननी कॉल केलाय समजलं का. शॉट आहे यार. अरे डॅल्वी नाही नाही किती कोणा रेकॉर्ड करतोय. हा एक मी शॉट घेणार बरोबर. तू शॉट 6 मारला तो मला खूप आवडला तो. मस्त गेला ना. रॉकेट गेला. शॉट आहे 6 आहे रे. 6 आहे. अरे वा, woo! लागला बोललो 6 आहे. एक नंबर यश. आज काय द्राक्ष खाऊन आलेला दिसतोय. द्राक्ष सकाळ दुपार संध्याकाळ. पाणी पितोय. मस्त आहे यार. एक नंबर. सही आहे. आठवडाभर प्रॅक्टिस केली वाटतं याने. शॉट आहे चलेगा. भाई सही आहे. 2 रन. स्कोर 10 हो गया भाई. अरे बस हा 6 गेला एक. नो बॉल नो घे, बॉल. घे, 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 घे. एक ही रन आहे. एक ही रन आहे. एक ही रन आहे. एक ही रन आहे. एकच आहे. तू जाणार. एकच आहे. 11. नोला रनआउट नाही. शॉट आहे यार. घे सेकंड. नको हे चुप ना. त्याला खरोखर तो वाटवर पोहतो तो. तू बघत नाही. ले बघ. तो हा कोण आहे रे तो. संजू सॅमसंग ना. ते दोघे तसेच वाटतात. आरे आरे बदले असणार. चेंबूरचे. चेंबूरचे आहेत. संजू सॅमसंगचे काकाचे झील गेलेले आहोत. अरे नाही मारण्याची येत यार. नाही मारणार. संजू सॅमसंगचे काकाचे झील. शीस मधून भाई इधर देखो ना आप दोनों. मला काय माहिती. संजू सॅमसंग. आधी आता माझ्या हातात कॅमेरा दे. जाय जाय. नो भाई किरण बुलट संजू सॅमसंग आउट झालेला आहे. निराश. अरे झाला पहिलाच बॉल.
ए भाई यश पाठी है ना भाई आपका इंटरव्यू रहेगा. मी इला अंधेरीत खेळात पण माझ्याकडे अनायासे सर संजू सॅमसंग आहोत. नाम क्या आपका? आशीष. और ये मुक्कू. दिसतात मग संजू सॅमसंगचे भाऊ. वो अदर एजंट का हैंडवर था पता है नीलाम मिरगंडा तो हावी स्वीट का ऑफिस किधर है क्या किधर है அந்த பையன் கரெக்டாக தான்டா பண்ணான். ஐ அக்ரி வித் தட். किसमें आपका लैंग्वेज कौन सा है? तमिल. एक मिनट देगा बोलना बाद में कमेंट में. ऐसा ही जो बोलते हो. मैं इसका बैटिंग में कमेंट्री करूँगा पूरा मैं करूँगा. तर हे आता भाऊस आहेत आपले. हे आता तमिळमध्ये बोलतले आहेत. आपल्या चॅनलवर एक नवीन एक्सपिरियन्स हा तमिळ आहोत ते. आपका नाम? मुत्तू. मुत्तू याच्यानंतर बोलता. बोलो. अरे अभी कमेंट्री करो क्या? सो தமிழ்ல பண்றா இங்கெல்லாம் நல்லா விளையாடுறாங்க பாய். குருநாத்ங்கிறது ஒருத்தர் என்ன சொல்லுவாங்க ஆர்கனைசர். இங்கே வாரம் வாரம் சாட்டர்டே ஒரு மேட்ச் ஆர்கனைஸ் பண்ணுறாரு. வேறு லெவலில் என்ஜாய் பண்ணுறோம். இங்கே 3 டீம் 3 மேட்ச் ட்ராங்குலர் மேட்ச்சு. யாரும் ஜெயிக்க மாட்டாங்க. சும்மா சொல்கிறோம். நான் தான் இந்த டீமோட பெஸ்ட் பேட்ஸ்மேன் அப்படின்னு நானாக சொல்லிவிடுவேன். ஆனால் அதான் உண்மை. தேங்க்யூ. He is my cousin Ashish. People say like they are saying me I'm looking like more on Sanju Samson. என்ன சொன்னான்டா? he looks like Sanju தமிழில் Samson. கேட்டேன்டா ஏன்னா He is telling me about myself. इस भाई कौन संजू सैमसन है? एक ही मैं. दोनों लग रहे हैं आप. भाई उसका दिल में लगना नहीं चाहिए. नहीं बोलने झूठ नहीं बोलेगा. ये नहीं लग रहा है ना? नहीं लग रहा है. मैं नहीं लग रहा. थोड़ा बहुत. तू थोड़ा बहुत भाई. कजिन है ब्रो. ओके. ही खेळाची मजा असता. हां याच्यावर आणखीन आपले गावले आहोत मालवणचे असत. साहेब आपलं नाव काय? माझं नाव भूषण राणे. भूषण. अरे बापरे माझ्या भयच दिसतं. राणे. गाव आमचं किल्ले नव्हती. किल्ले नव्हतेचे. अरे आम्ही रापणे काढत जातो. काय बोलतात? हो. आता गेल्या हप्त्यात बांगडे गावलेले. गावलेले. आमची जाणार आपण. हो किल्ले नव्हती. तुमचं कसं गाव? आम्ही वेंगुर्ला. वेंगुर्लाकडे. केळूस. आवेर आमचं गाव. आहे रा. साहेबांचं नाव असं राणे. किल्ले नव्हती जसं आम्ही कायम रापणीक जातो आणि ह्या ज्या भारी असता. आता हे गावचे आपल्या एकदम भाऊ गेलं तर लागी तसं काही विषय लांब नाही आमचं. आता याच्यात होतं मी हे गुरु संतोष त्यानंतर ह्यो यश जवळजवळ बघले तर 10-12 जण आपल्या गावचेच झाले आता सगळे. आणि माका याच्या पुढे जर टीम दिवची झाली तर सिंधुदुर्ग प्रीमियर लीग करू शकतो आपण. आम्ही घेतलो नक्की करा. आम्ही असो. ये भी एक बात बोलता है वो भी एक बात बोलता है क्या करूं मैं तुम्ही काय करता? मी अपोलो हॉस्पिटलला असा ना त्याच्यामध्ये मी झोनल लॅबमेंट पूर्ण गुजरात महाराष्ट्र में वेस्ट पूर्ण मी बघतो. वो लिया मैंने एक में तो मेरे को बताना चाहिए ना ये इसमें है करके. साहेबांचं काम तसं मोठा. काय तुमचं ब्लॉक काय जो? माझं नाव ते मिया झोळको. शोधते आता पहिले जाऊ. 4 पे 7 ची आहे. काय हातातली मॅच घालवताय? बॉल टू बॉलची मॅच. बोला माऊली उसको इकडे जावा. तुमची आपण ना नवीन मॅचमध्ये एक काकाची आहे आणि मोठ्या म्हणजे आमचा एकत्रच कुटुंब आज. ओके संतोष को भाई प्रवीण संतोष का 6 का बचा है. एक ही बॉल बचा है राजा. गलत खेले ना सब मारने के 12 का बॉल है. सिंगल खेलना कुछ करना नहीं. बॉलर खुद देगा प्रेशर. मैच किधर की किधर घूम.
क्या करता है जॉब करता सायमन मॅचिंग केली सायमन मॅचिंग नाही देऊ चवळा सांगा होते नाही देऊ चवळा सांगा होते काढली ओढून काढली ओढून एक नंबर जबरदस्त जबरदस्त भारी झालं एकदम. आम्ही परत तिसरी मॅच जिंकलो आम्ही. चौथी मॅच आहे आमची आणि चौथी मॅच तुमच्याकडे आहे ना राणे साहेबांकडा बघूया काय चांगला आता? खेळात तो जिंकत आमचा आयरा जिंकता का न्यूज किल्ले न्यूज जिंकता बघू धरतला तुम्ही धरता तलवारलो इजराइल 24 पे 24 बहुत है. बॉलिंग और फील्डिंग अच्छे से करो. हाँ चालू है. कैमरामैन कामिल उसे क्या चांद नवाब चावड़ा. वो तो सही सीन है यार. कैमरामैन अपनों से ईद मनाने के लिए ईद वाला वो प्लेटफॉर्म पे वो ये करता है वो चालू है हाँ, चालू है. अपनों में देगा अभी छक्का देगा देख मेरा भाई छक्का मारेगा अभी छक्के को ही मारेगा. वो साइड देख रहे हो गेम उधर से ठोका ठाकी चल रही है. वो लोग खाली सिर्फ मार रहे हैं बस. ऊपर आउट नहीं है नहीं ना. आउट है उन लोग का ऊपर लग के कैच पकड़ा था आउट है उनका. आ रहे हैं एक भी नीचे कुछ भी पता नहीं किसी को. पहले बार मारो. इसमें जूम वूम करने का ऑप्शन नहीं है. नहीं 11 बजे तक भाई अभी जीतेंगे. ए शिवन ये मैच जीतने का अभी बहुत हो गया. आप अपने गलती से हार रहे हैं. अब फील्डिंग हमने की गलती से अपने हार रहे फील्डिंग अपना फील्डिंग का हार रहे अपने कितना रन है पीछे और ये अपोजिट टीम की चौकी नहीं जा रही. अपना इजी हम दे लाल छक्का मार के मैच की बात लगा वो एक्चुअली बॉलर है दूसरी है. हाँ. अच्छा बॉलर है वो. उसने हमने नहीं मारेगा और इसे बराबर पाले में दे दिया. अपनों में ईद मनाने के लिए पूरा रुक के आगे आके नहीं घुमाया. अंदरून है मुल्क के लोग अपनों में ईद मनाने के लिए. कैमरामैन बैटिंग है यार बैटिंग है. This is what we said, Chris Gayle, and Chris Gayle is out. अपनों में ईद मनाने के लिए चांद नवाब चावड़ा के साथ कैमरामैन कामिल. अपनों में ईद मनाने के लिए दूसरे कैमरामैन को बाजू वही तो बोल रहा हूँ कब से वही बोल रहा हूँ मेरा वही चालू है. अपनों में ईद मनाने के लिए पोड़ा कौन रहा मैं ब्लॉगर बन जाऊंगा ना भाई. नीमर हो जाएगा मैं. गलत हो जाएगा. गलत भाग काफी गलत बंदे के हाथ में आपने कैमरा दिया है. अपनों में ईद मनाने के लिए कैमरामैन कामिल से कहा चांद नवाब चावड़ा. 2 बॉल 2 हो गया. भाग ब्रेक नहीं लगता फटक 3 बॉल 3 भा करते हुए हमारा दोस्त 3 शिवन. बॉल 3 4 बॉल 3 4 बॉल 3 पहले बॉल विकेट गया बाद बॉल टू बॉल यहाँ पर मुर्तुजा सर आउट होने के बाद मोबाइल मांगते थे. घर पे लेगी है कौन लेगी कौन है उस साइड रहेगा. वो साइड है उधर तो बैठे दिखे उधर क्यों बैठे. अपनों में ईद मनाने के लिए बाकी हम इधर देख लेंगे हम देख लेंगे इधर. शिवन 3 ही हुआ है अभी तक. 4 हेलो हाँ इनको फोन आया. इजराइल बॅटिंग करतोय. इकडे खेळायला आलो 6 हो गया 6 इकडे 0 बॉल 6
मंथन भाई गुस्सा होते हुए ओ वेरी गुड वेरी गुड एक बॉल एक बॉल कौन था वो? ये सूरज क्या कर रहा है? अपनों में ईद मनाने के लिए कैमरामैन कामिल यूसुफ के यहाँ चांद नवाब चढ़ा चिल्लाते हुए स्ट्राइक में आशीष था, सिंगल लिया उसने, शिवा को दे दिया, शिवा कुर्ता बॉल। तमिल में कमेंट्री करता हूँ मैं। नॉन स्ट्राइक आशीष, स्ट्राइक शिवम, फुल टॉस बॉल एंड दैट वाज अ गुड कैच। शिवा कैच आउट आइटा। சிவா கோவத்தில் இருக்கான், வேறு யாரோ இறங்கிட்டாங்க. இன்னும் நம்ம ஆள் நான் சைக்கிள் தான் நின்றுருக்கான். ஆஷிஷ் ஸ்ட்ரைக் வந்து அதிரடி அடிப்பான்னு நம்புகிறேன். ஸோ இவர் எப்படி ஆடுவார்னு தெரில நமக்கு. ஆனால் ஆஷிஷ் அதிரடியாக ஆஷிஷ் ஸ்ட்ரைக்கில் வந்துட்டான், அதிரடியாக ஆஷிஷ் அடிப்பான். முத்தமண்டு ஆஷிஷ் ஸ்ட்ரைக்கில் வந்துட்டான். ஆஷிஷ் ஸ்ட்ரைக்கில் வந்துட்டான். சிவா நீ நினைக்க ஆஷிஷ் எப்படி விடுவான்? நானே அவுட் ஆகிட்டேன். ஆஷிஷ் என்ன பண்ண போகிறான்? அப்படிலாம் இல்லை. ஆஷிஷ் வந்து என் மாப்பிள்ளை தெளிவா மாப்பிள்ளை ஆஷிஷ் விளாண்டுருக்காப்புல. மாப்பிள்ள ஆசிஸ் ஒரு 6 அடிப்பீங்களா? சும்மாரி மாப்பிள்ள ஆசிஸ்க்கு இவன் காலிலே போட போகிறான். மாப்பிள்ள ஆசிஸ் மண்டை போட மாப்பிள்ள மண்டி போட போகிறார். மாப்பிள்ளை ஆஷிஷ் வந்து இப்போ இந்த ஓவரில் அதிரடியாக அடித்து நம்மளை மேட்ச்சில் திருப்பி கொண்டு வருவார் அப்படின்னு நான் ஸ்ட்ராங்காக நம்புகிறேன். மாப்பிள்ளை ஆஷிஷ் போட்டு மாப்பிள்ளை ஆஷிஷ் ஒரு ரன் எடுத்துட்டாரு. அவர் பேட்டில் சரியாக படல, எல்லாம் கண்டிப்பாக அடிச்சிருவாரு. ஏன்னா ஸ்ட்ரைக் ரொட்டேட் பண்ணி கொடுத்தானா மாப்பிள்ளை ஆஷிஷ் அடின்னு அடிப்பார். स्ट्राइक रोटेट பண்ணி கொடுத்துட்டான் மாப்பிள்ளை ஆஷிஷ். अरे वो उधर ही खड़ा है, वो भागा नहीं. अरे ये तो इधर ही खड़ा है ना. अरे इधर ही खड़ा மாப்பிள்ளை ஆஷிஷ் அடி. भाई कम ऑन, तू ही मार सकता है भाई. ஆஷிஷ் माँ का बाप லாஃப்ட் பண்ணி விட்டுருனா, ரொம்ப பவர் அடிக்க பார்க்காத ஆஷிஷ், லாஃப்ட் பண்ணி விடு. अरे नहीं, इसको हम लोग भाग कर रहे कब से, वो भागा नहीं. हाँ ए यार, ये रिप्ले करो. மாப்பிள்ளை ஆஷிஷ் குடு மாப்பிள்ளை ஆஷிஷ் மிஸ் ரன் அவுட் ஆயிட்டாரு. அவர் அவ்வளோ சீக்கிரமாக அவுட் ஆகிற ஆள் கிடையாது. மாப்பிள்ளை ஆஷிஷ் டைரக்ட் போட்டே நொட்டிட்டு இருக்காரு. एक छक्का मारेगा. That's a good brilliant shot. आउट है. इधर जाओ मारो. भाई मार के लो, इसके बाद इधर अब इधर நம்மளோட ஒரே ஹோப் மாப்பிள்ளை ஆஷிஷ். இன்னும் ஸ்ட்ரைக்கில் கிரீஸில் இருக்காரு. मापिला आशीष लास्ट बॉल 6 आना अडी इन द बॉल. மாப்பிள்ளை ஆஷிஷ் தான் அடிப்பார். அவர் ஸ்ட்ரைக்கில் இருக்க கிரீஸில் இருக்க வரைக்கும் நமக்கு நம்பிக்கை இருந்துகிட்டே இருக்கும். 2019 वर्ल्ड कप ए वाइड है, डायरेक्ट बार गिरा है भाई, डायरेक्ट बार गिरा है. नहीं डायरेक्ट बार गिरा, लेकिन बैक के नीचे से गया तो भी डायरेक्ट बाहर आउट. बैक के மாப்பிள்ளை ஆஷிஷ் ஸ்ட்ரைக்கில் இருக்க வரைக்கும் இந்த 2019 வேர்ல்டு கப் எப்படி தோனி அவுட் ஆகாமல் இருந்த வரைக்கும் ஹோப் இருந்துச்சோ அந்த மாதிரி இப்போ ஒரு ஹோப் இருந்துக்கிட்டே இருக்குது. இதுக்கப்புறம் இன்னொரு ஓவர் இருக்குது.
മാപ്പിള ആസിസ് കീഴ് ഉക്കാந்துக்கிறான் அவர் அடிக்கிறது 6 போகிறது நல்லா தெரியும் வைட் பாலர் பயந்துட்டான் ஃபாஸ்ட் வார்னிங் போல் பை मापला आशीष मिस பண்ணிட்டாரு भाई इतना फास्ट क्यों डाल रहा है मेरे को तो पास डालने नहीं देते लोग ने शेवटच्या वर आपण मग राणे साहेबांची बॅटिंग बघूची यार. येतंय हम लोग तो स्लो डालते थे वो बहुत फास्ट डाल रहा है डालना तेरे पास अरे एम्पायर बोला ना मेरे को स्लो वो सब डालना है मांगेगा तभी देंगे ना तुम लोग மாப்பிள ஆசிஸ் திருப்பி ஸ்ட்ரைக்கில் வந்துட்டாரு மாப்பிள ஆசிஸ் மேலே ஒரு ஹோப் இருந்துக்கிட்டே இருக்கு மாப்பிள ஆசிஸ் கொடுப்பாரு ஸ்லோவாக வந்திருக்கு பால் மாப்பிள ஆசிஸ் செருப்பு போட்டு காட்டு மாதிரி சுத்தினாரு எல்லாரும் சிரிக்கிறாங்க மாப்பிள ஆசிஸை பார்த்து எல்லாரும் சிரிக்கிறாங்க இது ரொம்ப தவறான விஷயம் ए எல்லாரும் इजराइल भाई तुम एक मारोगे मेरे को भरोसा तुम पे इस्रायल भाई अपने को 6 चाहिए लाइव स्ट्रीम चालू है नहीं है 3 बॉल पहिले बोल ना और वाइस कैप्टन मारते हुए और वाइस कैप्टन 4 घंटा इस्रायल के पहिला हमला ए रुक जा ए प्रणीत भाई को जाने देना प्लीज जान अबे कितने लोग खेल रहे लेकिन मापिला आसिस तो सोलो वेरी बैड परफॉर्मेंस प्लीज डिलीट दिस वीडियो फ्रॉम योर ये करना ओवर हो गया इतना टू लाइव ये लाइव नहीं है ये भाई ये वीडियो भेज देना डालेगा पहली इनिंग झाली है कितना हुआ पता नहीं ब्रो आता बोलू ना आवाज नाही 2 कॅच पकडलेस तू मस्त पैकी 1 नंबर तो डाईव्ह कसं होती आपली अरे डबर यशला विचार यश कॅच आवडला ना पडले ना तर जा कोई कुछ ना बोलेगा जा भाई है ना इधर खड़ा साहेबांनी षटकार मारून मॅच जिंकलेली आहे त्याच्याबद्दल साहेबांचे मंडळातर्फे आभार ठीक है ना उन लोग ऑब्जेक्शन लेना वो बेचारा वो पहले बोल के आया मैं तो नहीं आता था बोला था उस मेरे को पहले बोल के आया तो मैं नहीं आऊँगा अपने भी आपको तोड़ेंगे तो दूसरे बोलेंगे बेंच यही बनाते पानी पीला भाई पीना तू तो पी ले 6 मारेला है 6 तो भाई तू भाई तो लगाने का लगेगा घर में मेरे को कॉन्फिडेंस तो ज्यादा कि मारू लगे उसके हाथ में इसी का पर उसके हाथ मेरे को वो चीज मानना है तो जाना उसका ये 5 रन में ये तो भाई सब किसका मैच चालू कितना टू लीडर सोएब 33 कॅमेरा घालतो मला तो सेटिंग घालते माझी यार 3 मॅच आम्ही कंटिन्यू जिंकलो हॅट्रिक झालेली आहे चौथी मॅच चालू आहे मी तेच आता बघ आता लाईव्ह कर आता बघ आता शॉट है यार तू ना खेळ यार मैच तू जा रहा है काय लोग बुलाया ना भाई कितने जन को बुलाया तूने 5 जन बुलाया ये अपना जो भांडू वाला तो चला बोलू ना एक्स्ट्रा भाई ठेवू ना त्याला बोलू मग त्याला शॉट है यार बरोबर वाटला ना बोल भाई टूर्नामेंट में ये व्लॉगर रहेगा अपना और मालवनी कमेंट्री रहेगी शॉट है यार मालवनी कमेंट्री प्लस
ब्लॉगर काय नाव काय हिचं? संकेत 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 और वो संतोष मला थोडी माहिती तुम्ही काय बुकिंग करता कीपर तो पुढे ना कीपर तो पुढे शॉट आहे यार घे सेकंड. हे चुक ना हे मला चार वेळा विचारलं भाई कुठं यश कुठे आहे? यश धावणारा. त्यानेच तर रॉंग टाकले 1000 रुपये बांबवर नितेश एक निकाल यार बहुत टाइम है मैंने पिया तो इधर आ जाओ. हाँ ठीक है ना थोड़ी कुछ दिखेगा मस्त लेकिन वो भाई वो ये था ना ए, नो आहे ना भाई नाही हे बोचर इकडे आला इकडे अरे लगेच तो नाही कुठं भेटत नव्हता कस्टमरला हाँ दिया दिया मोहित भेटला ना स्कोर कितना हुआ? हातापाय त्याला बोललो सर्व आनंदमन का पैसा आप ले लो सर्व केलं तेव्हा त्याने करून दिलं कशी तू सांगला तशी मला तयार आहे. त्याला हँडओव्हर केलं याचं पण झालं हा काय मग तू मग हँडओव्हर घेणार का त्याला मग त्याला पळवलं बघितलं मी त्याला बोललो जाऊन घेऊन ये डायरेक्ट मार गया बॉल स्टंप से अरे तू भी कैसे बोले टप्पा किधर से गया हा ठीक आहे नीट व्हिडिओ काढा बाबा आता ये स्टंप के बाहर नहीं गिरा था डायरेक्ट बॉल पुढे बघ पुढे बघ जा वीडियो में वो नीचे वाला नहीं आता आहे ना भाई अभी वो लाइव करना नो है ना ए, आगे किधर पड़ा था यार नो नो एंड नो दिया भाई वो जगह पे ही है दादा जागेवर आहे तो अरे एवढं पण नाही यार जरा हे फास्ट व्हिडिओ त्यांचा ऑर्निंग या संकेत 11 फास्ट येते बोल आईला रे 12 शॉट क्या मारा भाई 18 लव यू 2 ओव्हर ना 2 ओव्हर 18 हे आपले 17 होते वाचलो मी आपला लाइव पब्लिक देख रही है भाई भाई भी अमित भी बोल रहा है आपल्या ओव्हरला 17 होते 2 ओव्हरला शॉट हे पहिले मारा 24. छक्का. विला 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 24 झाले 24 शॉट आहे नको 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 25 आठ पाहिजे. हे 33 टू शॉट रे चकवा शॉट 26 26 माझा 6 दाखव माझा 6 हा ते पण हळू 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 आता कुठे गेलो बघ 28 अरे भाई काय कॅच घेतला वा मस्त वॅल्यू वॅल्यू स्कोर काय भाई ए वाईट ना वाईड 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 नाही ढेंग्याच्या मधून गेलो नाही कुठे डेंग्याच्या मधून 28 एक नंबर यार लव यू भाई लगा मिया जोडगोचे कडक शॉट 2 6 मारलेले आहेत मिया जोडगो संकेत सातार्डेकर माझे पेट्रोलला जाऊ किसका पैसा लिहा था लगातार आम्ही 4 मॅचेस जिंकलेले असून राणे साहेबांचा जरा इंटरव्ह्यू घेतोय. राणे साहेबांका धोबी पिचड झालेली आहे. तू बॅटिंग एक नंबर कोकण जिंदाबाद साहेबांचा जरा परफॉर्मन्स बघण्यासारखं होतो. चालू आहे संजू सॅमसंग होतो काय त्यांचा इंटरव्ह्यू घेतोय. लास्ट मॅच हाउ यू परफॉर्म? मैं तो ठीक ठाक परफॉर्म किया था अरे वो क्या है वो जो वायरल हुआ था पाकिस्तान का लास्ट मैच सेम भाई चलेगा वो तर 5व्या मॅचेची दुसरी इनिंग आमची जाता परत. कॅमेरा तातात घेऊच लागतो. ही जिंकलो तर आम्ही 5 मॅची फायनल जिंकलो परत खेला हम लोग खड़े रहना है अंपायर तो खड़े ना उधर फोन मत करना पैदल लगी यार ए सिद्धेश क्या हुआ है बस आउट ठीक है यार क्यों इतना मत हाइपर हो गया 5वी मॅच आहे.
तर बघूया 5व्या मॅचमध्ये काय होत आता. ये जाणे संतोष. अजून कोण पाहिजे? कृष्णा आणि सोहेल पहिली जोडी 28 रन्स आहेत 4 ओव्हरीत. काय नाही रे. जाऊया. नवीन बॉल. सोनसुरकर. चल नया बॉल मिला सोहेल. कितना टू विन है? 28 बॉलाची चामडी गेल्यामुळे ना. नवीन बॉल देऊ लागता. सॉरी तुम इधर आए थे. आई एम रियली सॉरी यार. अरे अंपायरचा मान ठेवायचा यार. अरे उसको बॉल दिखाना था 6 बॉल. उसमें तो वो पसंद करता था. 24 बॉल आणि 27 रन्स. स्ट्राईकला सोहेल आणि नॉन स्ट्राईकला कृष्णा. मार. पहिलंच बॉल डॉट गेलो. कॉल दे 0-0. मोबाईल तिकडे ठेवला. हेल्मेटमध्ये. जा आगे से खेलो ना. आगे से घुमा दो. सावकाश खेळ. येस तू सावकाशच खेळ. चार बॉल एक. वेल बॉल डायलेट. कृष्णा स्ट्राईकला. वा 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 वा. 5-2. शॉट आहे यार. चांगली बॉलिंग टाकले. वेल ओव्हर डायलेट. राणी साहेबकडे बसून आनंद घेतो. मार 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 मार. जा. तुम जाओ. अरे नहीं. नहीं बड़ा भाई पहला फिर मैं जाऊंगा. तुला बोललो सावकाश खेळ. तू मस्त मारत होता खाली. 5 रन. एकतरी ट्राय करतो. बॅट खाली देतो. लवकर खेळतो म्हणून बघा बघा. एक पाऊल पुढे गेलं पाहिजे. बस. बस उतना ही बच गया. 5 बॉल 5. दूसरा ओव्हर आहे. लास्ट बॉल. सावकाश खेळ. लास्ट बॉल है मार के ले सगळी. हाँ. 12 बॉल 6. चल यार. 22 पाहिजे. 12 बॉल 6 झालं. आराम पाहिजे ना सगळ्यांना. तू बाकी आहे ना. तुला तेवढं ठेवलं. सेकंड घे रे. जा. बघून तू धाव ना जोरात.
दाखव आता. सावकाश घेऊ सावकाश घेऊ. चल चल 8 मत करो मेरी जान. 8 हो गया 8. मत करो मेरी जान. 3 बॉल. 8 रन. हाँ तो तुम रखो ना बना के भाई, मैं आगे लेता हूँ. और क्या 8 नहीं मेरे तो नहीं बचा 11 बन जाएगा. सेकंड घे रे. 9 चिकन बनाया घर पे बोलते आज होता है. सब इनके घर पे सब गांव में गए, गांव गए ना सब. धाव ना गुरु, धाव ना रे. 10. वो एलिमिनेट अपनी पंचायत में भेजेगा ना उसको कंप्लीट नंबर रेयर लगेगा. वो रेयर लग गया. हाँ लग गया. लग गया लास्ट में ना बार एलबीडब्ल्यू तो मारता है. 10 झाले. भाई बॉल मत पटको, कंफ्यूज हो रहा है उनको. बॉल पटक तुम्हें ये करके फिर मेरे को बॉल नहीं आएगा. हाँ हाँ हो गया पटक के. डालो भाई. अरे बेंच याच्यावर राग नाही काढायचा होता. 11 हो गया. बॉल वरती राग काढायचा होता. 6 में 17. गुरग्या. 17. मार आता. 6 बॉल 17 पाहिजेत. मारणार रे हा मारणार. सिद्धेश सोनसुरकर उरनाथ गुरु उरनाथ उर्फ सिद्धेश उर्फ गुरु. नाउ यू हॅव टू शो युअर परफॉर्मन्स इन द फ्रेम आहे, बिहाइंड द फ्रेम नाही. इन द फ्रेम. आणि त्याच्या चॅनलचं नाव आहे बिहाइंड द फ्रेम. बियॉन्ड आहे. हा बियॉन्ड. कमाल. मारायचा आहे. 3 6 मारायचे. हा मारणार. 5 वर 3 मारायचे फक्त. हा बघा. असल असल हात रे. तू मध्ये दे. मी 4 पे 16. 12 रन हो गए. 12. याला टाकला फुटला आहे. 4 पे 16 है. अरे यार 3 पे 16 है. होतात ना 18 होतात ना. हाँ होतात संदीप 18 होतात. 18 होतात. बोले तो प्राइम बॉलर हो गेला. हाँ एखाद तो नो वाईट डालेगा. ए धावू नको. नो. अरे बा. ए नाही ना धावू नका रे. एक रन. बोले एखाद नो तरी टाकणार. 3 पे 15. जाएगा चार आपण मारेल. सबको पूरा भरोसा है तेरे ऊपर. अजून एक नो टाकणारा. आई कुठे मारताय. बॉल अगेन्स्ट लागते. ए दुसरा निकाल दुसरा. भाग. ए जा कोण बाकी है. ए आकाश ए कितना चाहिए 2 पे. 13 सुपर ओव्हर होणार. 2 मार झाले. सुपर ओव्हर. नाही एक वाईट टाकतो तो. मॅच जिंकवते सोपं होणार. नाही ना एक वाईट तर टाकतो. दोन एक वाईट तर टाकेल. दोन हा? एक वाईट तर टाकेल. अबा चक्का. अरे ए जा आउट झाला ना. आउट झाला ना. टाइम झाला. सिरीज वॉटचा टाइम. सिरीज वन आन्सरिंग. सिरीज डेड. कितना बजे हाँ कोई आया तो नहीं है. खेल 3 ओव्हर खेल. और आपला आजचा दिवस आमचा मस्त गेलो. कंटिन्युअसली आम्ही 5 मॅच जिंकलो. माझे शॉर्ट जे होते तुम्ही रीलमध्ये बघताय सगळे. शॉट आहे यार. शॉट आहे. 3 का 4 6 आणि 2 का 3 4 असं काहीतरी झाला. मजा आली आज. मग काय संजू सॅमसंग गावले दोघे. राणे साहेब आपले पुन्हा एकदा त्यांचं भावेश भाई. परत घेऊ राहू दे. तर ही सगळी गँग आहे आपली. आपले किल्ले निवतीचे राणे साहेब पुन्हा एकदा. परत एकदा त्यानंतर भावेश भाई.
खेळून मजा आली एकदम. मजा मजा एकदम मस्त, तू आला. मस्त. आम्ही खूप मॅच जिंकलो. 5 मॅच जिंकलो. हा खूप बरं वाटलं आम्हाला. 5 मॅच तू जिंकलो. नेहमी येत राहा. थँक्यू. मजा आहे ना? कैमरामैन कामिल उसका चांद एक नंबर. बजरंगी भाजन काय कर रहा भाई? मजा आली ए, मस्त. कर ना एक बार, कर ना भाई. हे कॅमेरामॅन कर ना मस्त ब्लॉग होईल. मस्त आहे ना. तुम्हाला पण दे. हा. तुमच्या कॅमेरामध्ये करून आला मी. केला ना? हा, केला. मग मला ते बघावं लागेल. तू याच्यात बंद कर, मग इकडून पण येईल आपल्याला. बोल. क्या बोलूं अभी ऐसा. नहीं ऐसा बोल पहले. ऐसे पहले बोल मैच भी ऐसा और बाद में बोलना. नहीं पहला वो बोलेगा फिर मैच का बोलेगा. अगर तू इधर थोड़ा कवर कर. अपनों में ईद मनाने के लिए कैमरामैन कामिल उसका चांद नवाब चावड़ा और ये हमारी मैच चालू है. हम अपनों में ईद मनाने के लिए अंदरून मुल्क के लोग से आए थे. तो ये कैमरामैन कामिल यूसुफ हमारे साथ और मैं चांद नवाब चावड़ा. मजा आली एकदम. चलेगा वो आया ना. चला टाटा बाय बाय. जातोय. हो चाललं. तुला बाहेरपर्यंत सोडतो. चल ना. अरे रस्ता काय खराब केलाय भाई. टर्फ क्रिकेट म्हणजे काय तर आम्ही आता अनुभवलो आहे. अगदी मजा येईल. म्हणजे जसं मी विचार करून येलेलं आहे एका गावचं पाणी दाखवलेलं आहे तसं झालं. फक्त एका मॅचीत मी खेळाक नाही. बाकी चारही मॅचीत माझं मस्त परफॉर्म झालो. चौकार षटकार मजा येईल. चलो यश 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 घरात चाललो. मजा येईल. जर तुमका माझा व्हिडिओ आवडलो परत असं काहीतरी बघूचं असत. आता हे खेळतच असतात. फक्त मी आता 6-7 महिन्यानंतर मी आज पहिलो येईल गाळी खाऊन गुडघ्याचे. मजा येईल. जर आवडलो असत तर कमेंट करा आणि सांगा. परत ह्या दाखवत राहून मी. खूप मजा आली. गुड नाईट.